वाटपाची डाळ घट्टच होता, म्हणजे हयसर वाढली आणि थयसर जावची नाही. कळण एक नंबर. आता वरसून घाला तूप आणि खावा. आता अशीच खाल्ली तरी चालेल. तुमका ना नेहमीच एक प्रश्न पडता की आम्ही कांदा लसूण आणि काय ते म्हणतात सात्विक अशी डाळ कशी बनवतो, तर त्याचं उत्तर आज तुमका आम्ही आमच्या व्हिडिओ मधून दिलेलो. स्पेशल अशी डाळीची रेसिपी तुमच्यावर शेअर करून. सांगा कोणती डाळ? मालवणी वाटपाची गोडी डाळ. त्याच्यामध्ये काय काय नसता? कांदो नसता, लसूण नसता पण ह्याची चव एक नंबर असता. ती मालवणी वाटपाची गोडी डाळ आम्ही कुठल्याही प्रोग्राम किंवा कुठल्या सत्यनारायणचा कार्यक्रम किंवा गणपतीचं जेवण, सत्यनारायणची पूजा, लग्न समारंभ किंवा असा गोडा परतावण असत तरी गोडी डाळ वही गोड्या परतावना गोडी परत डाळ वाटपाची. आणि हय आता मुंबईत, आता गावी नाही अजूनपर्यंत अशी फोडणीची डाळ करत, पण हय आम्ही आता करतो. पण ही वाटपाची डाळ आमच्याकडे असो कार्यक्रम असतात. आता आम्ही मामद्याक पण केलेलो, एका सणासुदीक एकत्र इलो तर जेवण करूचा तर वाटपाची डाळ होई. झटपट होता, काय जागा खटपट नाही जास्त. हा आता मी ह्या सिंगल कुकरात लावलंय, पण आम्ही भाताबरोबर तळाक ही गोडी डाळ लावतो, म्हणजे जास्ती असतात तर. आता ही 4 माणसांसाठी करूची होती ना, म्हणून मी छोट्या कुकरात फोडणीक घातलाय. तर भाताबरोबर पण तुम्ही तसाच सगळा घालून लावलास लाचच्या डब्यात तरी मस्त उकडून येतात. चला करूया आता गोडी डाळीच्या वाटपाच्या गोडी डाळीच्या सुरुवाती. कोकणातली फेमस अशी ही गोडी डाळीची रेसिपी. चला ही तुरीची डाळ 20 मिनिटं मी भिजत घातलेले. आता जर अशी एका पाण्यातून काढते, धुवून ठेवलेले भिजत घालते वेळी. ही अर्धा वाटी डाळ होती, भिजान ही झाली पाऊण वाटी. आता त्याच्यात मी 1 वाटी पाणी घालते. ह्या कुकरामध्ये वरती येताना म्हणून पाणी जरा तेवढाच तेवढा लावायच. कोथिंबीर, हिरवी मिरची, 3 हिरवे मिरची घेतले, 2 घातले, 1 वाटपाक ठेवले आणि टॅमॅटो, 1 बारकोसो टॅमॅटो. आता घालूया जिरा. जिरा वाटपात घालूचा तरी पण थोडासा, आणि चिमूटभर हळद. आता हिंग चिमूटभर. आता घेऊया झाकण लावून. किती शिटे करतात? 3 शिटे. हां आता हय बरेच मैत्रिणी घाबरतात की त्या डाळ घातली की कुकर पुरो रंगता आणि मग या खाचा खाचात कुकर घासूचो कंटाळो येता. मग तुमका एक टिप सांगते. हय एक शिटी काढायची आणि हय ठेवायचो फॉईल पेपर, आणि न ओतू जाण्यासाठी आतमध्ये थोडासा तेलाचा बोट लावला ना कुकराच्या साईडनी, तरी आपली डाळ ओतू जात नाही. नाहीतर एकदम ताई नाही जमला तर अंगाबरोबर पाणी ठेवा, तरी डाळ ओतू जाणार नाही. आता मी ह्यातला काय केलंय, अंगाबरोबर पाणी ठेवलंय, पण मी तुमका हे 3 टिप्स ॲडव्हान्समध्ये सांगतोय. शिटे होय सर आपण आता करूया. मिरची घातलंय आणि हा बारक्याचा वाळा होता ओल्या नारळाचा, ता घातलंय की त्या डाळ आमका त्या किती 4 माणसांका बनवूचे 4 पेले. आणि कोथिंबीर, जिरा. जिरा वाटून ना बरा लागता. मग फोडणीक नाही घातलास तरी चालत. तर ह्या वाटून घेते. असा थोडासा पाणी घातलंय आणि वाटून घेतलंय. मस्त आपली डाळ शिजली आहे. आता आपली डाळ उकाळली आणि पाणी बघा ठेवलंय तेवढाचा, काय वतून गेला नाही. ही अशी कडेने फुटलेली दिसली ना की समजायची उकाळली, अगदी एकदम पिठासारखी. टोप ठेवलो फोडणीसाठी. टोप तापलो. आता घालूया ऑइल, तेल. आता फोडणीत फक्त आपण टाकतलो कढीपत्तो. बापरे उडालं. आणि थोडीशी मोहरी. आताचा वाटप आपला. हा पण काय सुगंध येलो बघ, अशी फोडणी बसाक वయ్యा. आता आमका वास येता, तुमका येता की नाही माहित नाही. आता मिनिटभर मी हा वाटप चांगला परतून घेतलंय. आता घालते आपली उकडलेली डाळ. आ हा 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 कलरच बघा केवढा छान. वाटपाची डाळ बघा फोडणी माझा अजून खोकला. हा वाटपाची डाळ आपल्या गावी लग्न समारंभात
पूजेक सगळ्या कसता. तसं आम्ही आजकाल शॉर्टकट डाळ करतो. हा पण आता काय झाला, मुंबईत आम्ही एकदा पूजा घातलं तेव्हा भटजीन असं शॉर्टकट मारल्याने एका कुकरात बटाटी लावल्यान, भात लावल्यान, डाळ लावल्यान. डाळीत त्यांनी सगळा घातल्यान, खोबरा बिबरा असा उकडत आणि घातल्यान अशी नुसतं कढीपत्तो फोडणे, झाली फोडणीची डाळ. हा मग तिने वाटप बिटप काय केल्यान नाही. आमची अशी पद्धत. मग आता ती पद्धत बघून आम्ही ती तशी करूक लागलो शॉर्टकट अगदी घाईच्या वेळेक. ती पण डाळ असा आमच्या परब किचनवर, तोही व्हिडिओची लिंक शेअर करतो, बघून घ्यावा. कढीलो आता घालूया चवीपुरता मीठ आणि घालूया वरसून कोथंबीर. चला चांगली कड आली, मस्त रटामटा कड इलो आणि सुगंध पण इलो आणि बाहेर पाऊस पण पडता. हा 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 पण बोलायचा आता कित्याक बोलवता काय सांगू मी. चला कड आली, आता गॅस बंद. गॅस करूया बंद आणि ठेवूया झाकण. बघा आता वाढून दाखवा. हा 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 खाली घट्ट घट्ट. वाटपाची डाळ घट्टच होता, म्हणजे हयसर वाढली आणि थयसर जावची नाही. गळान पानावर एवढ्या तरी थिकनेस पणा व्हायो. मस्त. हे बघा टण ढाण या काय खोदा पहाड़ निकला भात और उसके ऊपर अपना ये गोड़ी डाळ. एक नंबर. आता वरसून घाला तूप आणि खावा. आता अशीच खाल्ली तरी चालेल. ढाण बोलायची गरज आहे काय. एवढासाच स्नेहान एवढंच घास आणल्यांची ऊ माऊचो. माझ्या झिलाक आवडता खूप गोडी डाळ आणि तुमच्या पण बारक्या पोरांका जर आवडत असत तर मिरचीचं प्रमाण थोडा जास्त कमी जास्त करू शकतास. माझ्या झिलाक आवडतं. आपण खोबरा घालतो ना म्हणू लागणार नाही. हा तेच सांगते. अशी वाटपाची गोडी डाळ तुम्ही नक्की करून बघा. कोकणातली फेमस. आणि आमका खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा कशी झाली. पण एवढं भात नको वाढवा, जास्त वाढा. आता माझ्या झिलाचा पॉट एवढा ना, मग त्याला मूठभर बस झालं म्हणा. आणि नेहमीप्रमाणे काय आमचा परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण आणखीन वाटपाच्या डाळीत काय काय घालता असता कमेंट मध्ये सांगा. तुमची पद्धत थोडी वेगळी असतो. मालवणी लोकांमध्ये पडतो, सीमारेषा बदलली की दुसरी पद्धत असतात, तर तुम्ही पण सांगा. आपली पण चव बदलेल ना. हा म्हणून आमका पण माहिती पडान दे. मग आम्ही तशी पद्धत तुमची बघू आणि एकदा तीही डाळ दाखवू तुमच्या नावासहित रेसिपी. म्हणजे आमच्या पण तोंडाची जरा चव बदलेल ना, असं म्हणतात ना वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण खाऊन. आता ही आमच्या कणकवली साईडची झाली, तरी कणकवली साईड मध्ये भरपूर गाव आहेत. ते आमच्या श्रावण गावची झाली. वाडीत पण असता बाय फरक. पण गावी भन्नाट होता. ती करतात चुलीवर आणि गावच्या पाण्याची चव. थय जिरा बिरा काय वाटून घालत नाही. होय मुंबईत चव केव म्हणून आपण घालतो. गावी अशीच उकडत घालतात चरकुलात आणि फोडणेक पण देत नाही, असाच वाटप घालतात. माहिती आहे ना. मोठ्या टोपात अशी डाळ उकडत ठेवतात, नाही तर सरकुलात, आणि फोडणेक नाही देणार. वरसून वाटप ती डाळ भारी लागतात. हे का करतात आमच्याकडे ना, शंकराचं मोठं प्रोग्राम असतं महाशिवरात्री. म्हणजे महाशिवरात्रीत मोठं प्रोग्राम असतं गावात. तेव्हा ती गाव जेवण असतं ना, त्याला जी डाळ करता आणि त्याची चव ती अशीच. कढीपत्तो फोडणेक नाही, वरसून अशीच पानं तोडून टाकल्याने तर धुवून. पण त्या फोडणेक तेल नाही. खडे तू ते लोक एवढे मोठे मोठे टोपा परतत वतत राहतले, घालतात त्याच्यात थामान लावून उकडत. दाखवूया आपण बाय बाय. गावी कोण जातात एवढे मोठे टोप उतर करत असतील तर दाखवू. आपल्या बाय झेपणार नाही. करत असतील तर आपण करायची नाही. आमचं काय झेपणार नाही. ते करतात बरोबर. थामान लावायचा आणि मग ते उकडत घालायची आणि मग त्याच्यात मग त्यात फक्त. आता जाऊया दुसऱ्या रेसिपीत, नाही तर खूप प्रस्तावना मोठी होईल ना. चला बाय बाय. धन्यवाद.